तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आणि हॅपी मदर्स डे. आज मदर्स डे आहे, मातृदिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज माझ्या चॅनलवर एक स्पेशल गेस्ट आहे, मला वाटतं तुम्ही ओळखलंच असेल. येस, बरोबर आहे तुमचं. ती आहे माझी आई, तर तिला मी आता बोलवते इथे. लहानपणापासून तिच्या हातचे अप्रतिम पदार्थ खात खात मी मोठी झाले आणि ती अतिशय सुगरण आहे. ती खूप पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ अतिशय सुंदर बनवते आणि त्यातले काही पदार्थ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यातला आज एक पदार्थ मी शेअर करणार आहे, तर ती माझ्यासाठी बनवणार आहे मसाले भात. तर मी आजच्या स्पेशल गेस्टला म्हणजे माझ्या आईला बोलवते. आई ये. ही माझी आई. हॅलो, नमस्कार. आज मी तुम्हाला मसाले भाताची रेसिपी दाखवणार आहे. तुझ्या हातचा मसाले भात मला खूप आवडतो आई, खूप वर्ष तू मला करून खिलवतेस, खाऊ घालतेस. खूप साधी रेसिपी आहे तिची, पण तिच्या हातची जी चव त्याला येते ना, ती अमेझिंग असते. तर आपण त्याचे आज इन्ग्रेडियंट काय आहेत ते आधी बघूया. दाखवाय. हो, दाखवते. हे तांदूळ धुतलेले आहे आणि पाणी काढून टाकलेले आहे आणि कोरडे करून ठेवलेले आहे तिथे. त्यानंतर याला लागणारे बटाटे सालं काढून पाण्यात टाकलेले आहेत. ही कोबी, फुलकोबी. त्यानंतर हे मटार, हे सगळे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर मिरच्या लागतील, हिरव्या मिरच्या. नंतर जिरं पावडर, धने पावडर. धने पावडर ही धने पावडर, ही जिरे पावडर. धने पावडर ही जिरे पावडर. हे काजू किसमिस आणि हे आलं किसलेलं आहे. थोडी साखर लागेल चवीला. हे खोबरं आणि कोथिंबीर आणि मीठ आणि याच्यामध्ये तमालपत्र, मिरं आणि लवंगा आणि बडी इलायची आहे. हे आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे. हे सगळं साहित्य आईने सांगितलं आहे. आता तिची ही स्पेशल, मी करते तो खूपच वेगळा असतो, माझा थोडा झणझणीत असतो, आईचा तिच्यासारखा सोज्वळ असतो. चला आपण मग गॅस कडे जाऊया. करायचं आई? हो हो, जाऊया आपण. करूया. आता मी मसाले भाताची तयारी करते. आता गॅस लावते आधी. आई, तू याच्यात आधी काय तांदूळ भाजून घेणार आहेस? याच्यामध्ये तेल टाकायचं थोडस. आधी किती घालू? सांग. थोडस तेल टाकायचंय. बघ किती घालू. बस टाकून मग तांदूळ भाजायचे. अच्छा, आधी मग काय घालू याच्यात? आधी मी तुला मदत करते. तेल कापू दे. हो हो, तेल कापू दे. ते तेल तापलं. तापायचं अजून? तापायचं. हे पाळ आहे, याच्यातली मोहरी टाकायची. आधी थोडीशी दोन कळ हे दाणे टाकून भरायचे. तेल तापलं आहे की नाही? दोन दाणे हे झाले, फुटले म्हणजे मग समजायचं तेल तापलं आहे. अजून तापलेलं नाही आहे तेल. आता याच्यात मी मोहरी टाकते. त्यानंतर हळद टाकली. हिंग आहे का? किती घालू? हिंग थोडस घालतं. बस पुरे. आता तू भात घालू. तमालपत्र वगैरे घालू? तमालपत्र हे घातलं. मिरची घालू? मिरची घाल. त्यानंतर आलं त्याच्यातच घालू? आलं घाल, त्याच्यातच घाल. काय घालू? बटाटे वगैरे? हा, मटार घालायचे. मटार घालू? हो, मटार. बटाटे घालू आहे? हा, बटाटे घाल. पाणी काढून घेते त्यातलं. बटाटे मटार धुवून घेतलेले आहे. त्यानंतर कोबी, कोबी पण टाकायची. पुरे? बस पुरे. आता याच्यात तांदूळ घालायचं. त्यानंतर तांदूळ घालायचे. आधी हे सगळं छान फ्राय करून घेऊ. हो, फ्राय करून घेऊ. आता आई मला सांगते तसं मी थोडं थोडं मी पण मदत करते तिला. आई तिकडे बघ. आता हे फ्राय करून घ्यायचं. हे फ्राय करून घ्यायचं थोडंसं. हो, बस एवढं नाही. डबळ आहे. 5 मिनिटं तेलामध्ये. वा, छान मंग वास येतो. वास येतो. आता मी तांदूळ टाकते इथे. तांदूळ टाकते आता. हो, तांदूळ परतून घेऊ तेलावर. या त्याच्यावर थोडं
तांदूळ परतून घ्यायचे जरा त्याच्यावर भाज्यावर. परतून झालं की याच्यामध्ये जिरे आणि धने पावडर टाकायचे. घालू आता हो धने पावडर जिरे पावडर घालू सगळी बस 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 पुरे आणि धने पावडर सगळी सगळी घालू बस मला तुझ्या पद्धतीने शिकायला मिळाला. सोप्पा आहे आई हा सोप्पा आहे बाहेर हा पण तुझ्या हातासारखीच माझ्या हाताला का नाही यायला काय झालं. आई तुझी आई तू काय काय छान बनवायची. तू माझी आई पुरणपोळी छान करायची भाकऱ्या पण छान करायची आपल्या ज्वारीच्या ज्वारीच्या भाकरी छान करायची भाकरी भरीत वगैरे माझी आई रमाबाई रानडे. अच्छा आणि माझी आई प्रभाताई जोशी. काजू काय किसकिस दोन्ही टाक. वा एकदम रिच आणि रॉयल झालेलं आता मिश्रण. ही कढई आपल्याला छोटी पडणार आहे म्हणून मी या मोठ्या भांड्यामध्ये शिफ्ट करते. आपण फक्त हे फ्राय करण्यापुरतं घेतलं होतं. गरम पाणी टाकून आधी पाणी घालू की आधी मीठ घालू. नाही मीठ नंतर घाल आधी पाणी टाक. बरं पाणी किती घालू सर. पाणी घालत हे या जार मध्ये इलेक्ट्रिक जार साधारण 4 वाट्या आहेत साडेतीन वाट्या आहेत साधारण 4-5 वाट्या पाणी टाक. 5 वाट्या पाणी टाकायचं अंदाजाधी अंदाजाने टाक अंदाजाने टाक हो टाक टाक मग टाक तुझी सांगते तुला बस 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 आता आता मीठ घालू. हो थांब थोडं 5 मिनटं थांब वा काय सुंदर दिसतोय. मीठ घालते मीठ आणि साखर मिठात आहे आपल्या हाताने घालायचं आहे साधारण अंदाजाने अंदाजाने हे इंच भर वगैरे असं काही नाही असं काही नाही. मीठ घातलं आता साखर घालते. कुठल्याही तिखट पदार्थामध्ये थोडीशी साखर थोडीशी साखर चवीला लागते. हा छान लागते चांगली लागते म्हणजे ती. आता ओला नारळ कोथिंबीर हे आतमध्ये घालायची नंतर वरतून तुम्ही घेऊ शकता. पण आता थोडी घालू आता थोडीशी घाल कोथिंबीर कोथिंबीर घातली आता ओला नारळ थोडा थोडासा घाल ओला नारळ बस. हो आता याच्यावर झाकण ठेवायचं. अजून थोडं पाणी घालू का. नाही सध्या नको पाणी आपलं वाटेल तर वाटेल तर पुन्हा आपण झाकण लावून ठेवायचं याला झाकण ठेवून शिजू दे. आता हे ढवळलेलं आहे पूर्ण सगळं कोबी भाताचं हे मटार बटाटा आणि फुलकोबी फुलकोबी भात याचं सगळं मिश्रण सगळं आता ढवळलेलं आहे. आपण मीठ साखर सगळं घालून द्यायचं उकळी येते त्याला आणि मंद ह्याच्यावर गॅस कमी करायचा आणि उकळू द्यायचं थोडस झाकण ठेवू झाकण ठेवायचं आता थोडस आपण वाट बघायची. वाट बघायची किती वेळ लागतो गाई साधारण 10 मिनिटात होईल ते 10 मिनिटात आता झाकण काढू आपण आणि याच्याडू हो काढ थोडस थोडस गरम पाणी टाक होत आलाय बऱ्यापैकी ढवळून थोडस घालू गरम पाणी किती गरम पाणी टाक बाकी वाफेवर होतो तो गॅस बंद करायचा ते वाफेवर तो होतो झाकण ठेव पुन्हा. आता झालेला आहे भात झालाय कोबी भात झालेला आहे कोबी भात झालेला आहे झाकण काढलेलं आहे आणि आता गरम गरम भात पहिले वाफेतीये त्याच्यातून या प्लेट मध्ये घालते. मीच टेस्ट करणार आधी. हो हो ठीक कर. वा आता याच्यावर थोडीशी खोबरं पेरते. हो कोथिंबीर घालते आणि तूप घालते थोडस. वा तूप घालते येस आई थोडं
थोडंच घालते, जास्ती नाही घालते, थोडंच घालते. तू सगळ्या आयांना आपल्या मुलांनी खूप तूप खावं असंच वाटत. आता हा चमचा घे आणि खाऊन मला सांग कसा झालाय तो. आवडला का? दिसतोच इतका सुंदर बघा. हे पाहे सगळे त्याच्यातले इन्ग्रेडियंट वेगवेगळे सुंदर. बटाटा दिसतोय आहे आणि हे छान तूप. बापरे गरम आहे. थांब गरम आहे. हळूहळू खाते. खूप सुंदर. थांब मी तुला एक खास. अरे असू दे, राहू दे, खा तू. खूप गरम असेल तर नको. नेहमी माझ्यासाठी इतके वर्ष तू करत आली, स्वतः कधीच खात नाही. लवकर सगळ्यांचं झाल्याशिवाय ती खात नाही कधी. नाही बरोबर आहे. ते काय तूच सांग. तुझं छान झालाय. मी अजून एक घास खाणार आणि आता हा सगळा मी संपवणार एकटी. हो जरूर खा. आवडलं का? म्हणजे काय, इतकी वर्ष इतका सुंदर सुंदर पदार्थ केलेस, आता पुन्हा माझ्या चॅनलवर कधी येणार तू? नक्की येणार. आई असेच छान छान पदार्थ, जे ते सगळ्यात सुंदर सुंदर पदार्थ करते, ते सगळे दाखवायला ती परत परत येत राहणार आहे माझ्या चॅनलवर. पण आज हा खास स्पेशल मसाले भात तिने केलेला, छान साजूक तूप त्याच्यावर घातलाय, हा खास तुमच्यासाठी. ही कृती तुम्ही नक्की करून पहा आणि त्याच्यातला सात्विकपणा तुम्ही पण अनुभवा असं मला वाटतं. तर तुम्हाला परत एकदा सगळ्यांना मातृदिनाच्या शुभेच्छा. आई तू पण नमस्कार. शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. थँक्यू. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडल्या असतील आणि आईची आजची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू. बाय.